गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आपण आज केमिकल थर्मोडायनॅमिक्समधला पुढचा जो पॉईंट आहे आय, कन्सेप्ट ऑफ वर्क अँड हीट. वर्क इज डिनोटेड बाय कॅपिटल W अँड हीट इज डिनोटेड बाय कॅपिटल Q लेटर. सो फर्स्ट वी सी व्हॉट इज वर्क. यामध्ये आपण जर पाहिलं तर मेकॅनिक्समध्ये असेल किंवा फिजिक्समध्ये वर्कची डेफिनेशन जे आहे ते W इज इक्वल टू F इंटू D. F म्हणजे फोर्स अँड D म्हणजे डिस्टन्स. एखाद्या वस्तूला आपण काही डिस्टन्समध्ये पुश केलं, त्याच्यासाठी जो फोर्स अप्लाय केला असेल त्यावेळेला जे वर्क होतं त्याला त्या ठिकाणी वर्क असं म्हटलेलं आहे. म्हणजे W इज इक्वल टू F इंटू D. परंतु आपल्याला केमिकल थर्मोडायनॅमिक्समध्ये याचा कन्सेप्ट जो आहे तो वेगळा आहे. या ठिकाणी आपल्याला केमिकल थर्मोडायनॅमिक्सनुसार PV इज इक्वल टू W, याला PV वर्क असं म्हटलेलं आहे की जे गॅसचं एक्सपान्शन आणि गॅसचं कॉम्प्रेशन होतं आणि त्यावेळेला जे वर्क होतं त्याला त्या ठिकाणी केमिकल थर्मोडायनॅमिक्समध्ये PV वर्क असं म्हटलेलं आहे. आता याचं जे डेरिवेशन आहे PV इज इक्वल टू W कसं आलेलं आहे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. फर्स्ट PV इज इक्वल टू F अपॉन A इंटू V, वेअर P इज इक्वल टू फोर्स अप्लाइड पर युनिट एरिया. Pच्या ठिकाणी आपण F अपॉन A घेणार आहोत. F अपॉन A इज इंटू V. आपण जर डिस्टन्स D कन्सिडर केलं तर एरिया असणार आहे D स्क्वेअर आणि व्हॉल्यूम असणार आहे D क्यूब. म्हणजे त्या ठिकाणी Aच्या ठिकाणी आपण D स्क्वेअर पुटअप करणार आहोत आणि Vच्या ठिकाणी D क्यूब. देअरफॉर F अपॉन D स्क्वेअर इंटू D क्यूब. एक D त्या ठिकाणी कॅन्सल होणार आहे त्या ठिकाणी. देअरफॉर नेक्स्ट स्टेप इज इक्वल टू F इंटू D. आणि F इंटू D मेकॅनिक्समध्ये जे डेफिनेशन असेल W इज इक्वल टू F इंटू D, त्याच्याऐवजी आपण त्या ठिकाणी W आपण पुटअप करणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला जे डेरिवेशन मिळणार आहे PV इज इक्वल टू W. PV इज इक्वल टू W म्हणजेच त्या ठिकाणी या ठिकाणी जे वर्क होणार आहे ते वर्क गॅसचं एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशन यामुळे जे होणार आहे ते त्या ठिकाणी हे वर्क होणार आहे. याचं एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. Consider a reaction twice H2O2 liquid, it gives twice H2O liquid plus O2 gas. या ठिकाणी हायड्रोजन पेरॉक्साईड आहे त्याचं डिकम्पोजिशन होऊन त्या ठिकाणी लिक्विड वॉटर आणि ऑक्सिजन गॅस तयार होतं. आपण त्या ठिकाणी एक सिलेंडर कन्सिडर केलेला आहे की ज्याच्यामध्ये ही रिॲक्शन कॅरी आउट केलेली आहे. मग या ठिकाणी ऑक्सिजन गॅस तयार झालेला आहे म्हणजे त्या ठिकाणी मास वाढलेला आहे. या ठिकाणी गॅसचं एक्सपान्शन होतं. मग हे गॅसचं एक्सपान्शन होत असताना जी सिस्टम असेल किंवा रिॲक्शन असेल त्या ठिकाणी हे सिस्टम त्या ठिकाणी एनर्जी लॉस करते ती सराउंडिंग्सला, आणि ही एनर्जी लॉस केलेली असेल आणि या रिॲक्शनमध्ये किंवा या प्रोसेसमध्ये जर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची हीट इव्हॉल्व झालेली नसेल तर या ठिकाणी टोटल एनर्जी जी असेल हे सिस्टमनं लॉस केलेलं आहे इट इज इक्वल्स टू द वर्क डन बाय द सिस्टम ऑन द सराउंडिंग. म्हणजे या ठिकाणी जे वर्क झालेलं आहे ते वर्क असेल त्या ठिकाणी द वर्क इज डन अकॉर्डिंग टू PV एक्सपान्शन ऑफ गॅस. यामध्ये दुसरं जर एक्झाम्पल आपण जर पाहिलं NH3 गॅस प्लस HCl गॅस इट गिव्स अमोनियम क्लोराईड NH4Cl सॉलिड. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर स्टार्टिंगला सिस्टममध्ये दोन्ही गॅस आहेत अमोनिया गॅस आणि HCl, परंतु ज्या वेळेला त्या ठिकाणी या गॅसची रिॲक्शन होते आणि NH4Cl सॉलिड होतं त्यावेळेला या गॅसचं कन्झम्पशन होतं म्हणजेच त्या ठिकाणी या गॅसचं कॉम्प्रेशन झालेलं आहे. या ठिकाणी कॉम्प्रेशन झालेलं आहे. मग या ठिकाणी एनर्जी जी आहे एनर्जी सराउंडिंग गिव्ज एनर्जी टू द सिस्टम. सिस्टम त्या ठिकाणी एनर्जी ॲब्सॉर्ब करतं आणि या ठिकाणी टोटल लॉस ऑफ द एनर्जी बाय द सराउंडिंग टू द सिस्टम इज इक्वल टू द वर्क डन इन कॉम्प्रेशन ऑफ गॅस. म्हणजे त्या ठिकाणी वर्क केमिकल थर्मोडायनॅमिक्स म्हणजे वर्क काय तर त्या ठिकाणी एक एनर्जी एक्सचेंज करण्याचा जो त्या ठिकाणी वे असेल सिस्टम आणि सराउंडिंगमध्ये त्या एनर्जी एक्सचेंज करण्याचा एक फॉर्म असेल त्या ठिकाणी त्याला वर्क असं म्हटलेलं आहे. दुसरा कन्सेप्ट आहे हीटचा. इट इज ऑल्सो वन ऑफ द फॉर्म ऑफ एनर्जी बाय विच सिस्टम अँड सराउंडिंग एक्सचेंज दिस एनर्जी when they are at different temperatures. त्यानंतर
यामधला तिसरा पॉईंट असेल तर त्या ठिकाणी साइन कन्व्हेन्शन्स ऑफ वर्क अँड हीट. आपण केमिकल थर्मोडायनॅमिक्समधले ज्या वेळेला एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत त्यावेळेला त्या ठिकाणी वर्क आणि हीटसाठी त्या ठिकाणी पॉझिटिव्ह साईन आणि निगेटिव्ह साईन केव्हा वापरायचं. तर त्या ठिकाणी पहिलं त्या ठिकाणी साइन कन्व्हेन्शन असेल प्लस क्यू फॉर हीट. ज्या वेळेला हीट त्या ठिकाणी सिस्टमने ॲब्सॉर्ब केलेले असेल सराउंडिंगमधून, वेन हीट ॲब्सॉर्ब बाय द सिस्टम फ्रॉम द सराउंडिंग देन वी गिव्ह द साइन फॉर क्यू इज प्लस. सेकंड वन मायनस क्यू. वेन heat is released by the system to the surrounding then the sign is given minus. मायनस क्यू म्हणजे त्या ठिकाणी सिस्टमनं त्या ठिकाणी सराउंडिंगला हीट रिलीज केलेली असेल. त्यानंतर तिसरं साइन कन्व्हेन्शन असेल त्या ठिकाणी फॉर वर्क डन प्लस डब्ल्यू. ज्या वेळेला या ठिकाणी वर्क इज डन ऑन द सिस्टम बाय द सराउंडिंग, सिस्टमवरती या ठिकाणी ज्या वेळेला वर्क झालेलं असेल त्यावेळेला त्या ठिकाणी डब्ल्यूला प्लस चिन्ह हे त्या ठिकाणी द्यायचं आहे, त्याला साईन द्यायचं आहे. आणि लास्ट असेल त्या ठिकाणी मायनस डब्ल्यू. हिअर वर्क डन बाय द सिस्टम ऑन द सराउंडिंग. सिस्टमने ज्या वेळेला त्या ठिकाणी वर्क केलेलं असेल सराउंडिंगवर त्यावेळेला त्या ठिकाणी त्या डब्ल्यूला त्या ठिकाणी मायनस हे साईन द्यायचं आहे. आणि लास्टली याच्यामध्ये युनिट्स ऑफ एनर्जी अँड वर्क. ज्यावेळेला आपण केमिकल थर्मोडायनॅमिक्समध्ये एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत त्यावेळेला या एनर्जी आणि वर्क जे त्या ठिकाणी युनिट्स असतील त्याचं कन्वर्शन असेल तर त्या ठिकाणी पुस्तकामध्ये जो पॉईंट असेल 4.4.2 मध्ये या ठिकाणी त्याचे युनिट्स जे असतील युनिट्स त्या ठिकाणी दिलेले असतील. तर विद्यार्थ्यांनो आज आपण त्या ठिकाणी वर्क म्हणजे काय आणि हीट म्हणजे काय, तसेच त्या ठिकाणी ज्या वेळेला याचं एक्सपान्शन होतं याचं कॉम्प्रेशन होतं त्यावेळेला वर्क आणि हीट त्या ठिकाणी कसे होतात हे पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे साइन कन्व्हेन्शन्स कसे असतात आणि त्याचे युनिट्स त्या ठिकाणी आपण पाहिलेले आहे.